व्ह्यूअर्स, गोल्डन फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत गवारीची मुलांसाठी गोड भाजी कशी बनवायची ते. आजच्या रेसिपीसाठी मी इथे 250 ग्रॅम म्हणजे 1 पाव गवार छोटे तुकडे करून साफ करून घेतले, चांगली धुवून घेतले. बाजूला आता मोठ्या गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा तांब्या पाणी ओतलं आणि आपले गवार त्याच्यामध्ये उकडायला टाकायचे. हे बघा, आता आपले गवार 10 मिनिटात उकडलेली आहे. एकदा चेक करूयात हलवून आणि एकदा झाकण ठेवूयात. ज्यावेळेस झाकण ठेवू त्यावेळेस गॅस मंद ठेवायचा. परत एकदा हलवून बघूयात गवार शिजली आहे का ते. हे बघा, गवार सहज मॅश होती म्हणजे शिजली आहे. आता मसाल्याची तयारी. मसाल्यासाठी मी इथे छोटे 3 कांदे घेतलेत, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 7-8 लसूण पाकळ्या, कोथिंबीर घेतलेली आहे. आता येथे मसाल्यामध्ये जिरं घेतलं 1 चमचा, 1 चमचा हळद घेतली, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चिमूटभर हिंग घेतला, 7-8 पाने कढीपत्ता घेतला, 2 चमचे धना पावडर घेतली, 1 चमचा लाल तिखट घेतले. आणि आपली भाजी आपल्याला गोड करायची आहे त्याच्यासाठी आपण 3 चमचे गूळ बारीक करून घेतला आहे. तुम्ही किसूनही घेऊ शकता. इकडे कढई आपली तापत ठेवली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. ते गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली 1 चमचा जिरं टाकूया. जिरं आता तडतडलं आहे आपलं. त्याच्यानंतर आपण आपले कढीपत्त्याची पाने टाकायची आणि आपल्या ज्या 3 हिरव्या मिरच्या होत्या त्याचे तुकडे करून ते टाकायचे तेलामध्ये. हे थोडंसं फ्राय झालं की आपण त्याच्यामध्ये जो आपण लसूण आणि आलं घेतलं होतं ते मी ठेचून घेतलेलं आहे. ते तुम्ही किसूनही घेऊ शकता. आता याला एकदा हलवून घेऊयात. आता हा मसाला थोडासा फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये आपण जे 3 छोटे कांदे घेतले होते ते एकदम बारीक कापून घ्यायचे. तो कांदा आपण आता टाकूयात आणि तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. कांदा टाकल्यानंतर हा जो आपला मसाला आहे किंवा फोडणी आहे ती चांगली फ्राय होऊन द्यायची तेलामध्ये. कांदा थोडासा ब्राऊन झाला की मग आपण आपले जे सुके मसाले आहेत ते टाकायचे. कांद्यावरती मसाले सुके असतील तरी ते जळत नाहीत आणि मिक्स करून घ्यायचे चांगलं. हा मसाला परत थोडासा फ्राय करून झाल्यानंतर त्याच्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता सगळा मसाला आपला चांगला तेल सुटेपर्यंत तळून निघाला आहे, तर आपण आपली उकडलेले गवार त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. हे बघा, गवार चांगली मिक्स झाली आहे. आता आपण मीठ टाकूयात 1 चमचा. परत एकदा हलवून घेऊया. आणि आता इथे एक टीप म्हणजे आपली जी गवार आहे कढईमध्ये थोडीशी जागा करायची आहे सेंटरला मध्यभागी आणि आपला जो गूळ आहे आपला तो त्याच्यामध्ये टाकायचा. गूळ झाकला जाईल याची काळजी घ्यायची आहे. वरून पूर्ण आपली जी गवार आहे मसाला लागलेली ती त्याच्यावरती पसरवायची आहे आणि गॅस मंद ठेवायचा. हे बघा, आणि वरून झाकण ठेवायचं आहे. म्हणजेच या स्टेजला आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे गवार. हे बघा, त्या गुळाचं किती पाणी झालेलं आहे. हीच इथे टीप आहे. या पाण्यामुळेच गवारीला टेस्ट येते. हे गुळाचं गोड पाणी त्याच्यामध्ये तयार होतं वाफेवरती. आता परत त्याला
झाकण ठेवून 5-6 मिनिट वाफेवरतीच स्लो गॅसवर शिजू देऊया. बघूया आता 10 मिनिटांनी. हे बघा, ते पाणी आता आपलं आटलेलं आहे. गुळाचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये 5-6 मिनिट शिजल्यानंतर भाजीला मस्त टेस्ट येते. आता भाजी आपली जवळजवळ शिजलेलीच आहे. त्याच्यानंतर आपण 1 चमचा गरम मसाला टाकलाय. गरम मसाला कधीही भाजी तयार झाल्यानंतर शेवटच्या स्टेजला टाकायचा आहे, म्हणजे त्याचा स्मेल आणि त्याची टेस्ट तशीच राहते. हे बघा, आता आपली भाजी तयार आहे. गॅस आपण बंद केला आहे आणि वरून कोथिंबीर टाकली. आपली भाजी तयार आहे. आता आपण ती सर्व करूयात. ही गोड भाजी मुलांना खूप आवडते. तुम्ही नक्की करून बघा. गवार म्हटलं की मुलं नाक मुरडतात, खात नाहीत. पण अशी भाजी केली की मुलं नक्कीच खातील. तुम्ही नक्की करून बघा आणि टेस्ट चांगली लागली तर नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. आणि आजपासून गोल्डन फूड रेसिपीचं ब्रीदवाक्य आपण ठरवणार आहोत. गोल्डन फूड रेसिपीचा आस्वाद घेत राहा आणि सकाळी कमीत कमी 40 मिनिट चालत राहा, कारण चालणं ही आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. विशेषतः स्त्रियांना मी सांगेल, सकाळी 7च्या अगोदर 6 ते 7च्या दरम्यान 40 मिनिट नक्की वॉकिंग करत जा. स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत जा आणि असाच गोल्डन फूड रेसिपीचा आस्वाद देखील घेत जा. धन्यवाद.